डी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअर्सचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। पूर्ण सुरू झाली आहे। अभिनंदनाचा ठराव आहे ते मान्य झालेलं आहे आणि आज मी जो पूर्वनियोजित 2 ठिकाणचा दौरा होता, महाड आणि अलिबाग, तिथे जाऊन आज रात्री परत येणार आणि परत अधिवेशन। आज महत्त्वाचे विषय होते शेतकऱ्यांचा विषय असेल किंवा मग आमदारांचं जे काही चालू होतं त्या शिंदेच्या गटातलं त्याविषयी कसं आज आम्ही स्थगन प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला पण तो काही मंजूरच झाला नाही। आज आम्ही पायऱ्यांवर बसून देखील आंदोलन केलं। 2-3 गोष्टींवर महत्त्वाचं, एक तर हे सरकार जे आहे ते लोकशाही विरोधी सरकार आहे, बेईमानांचं सरकार आहे। दुसरं अर्थात शेतकऱ्यांचा खूप मोठा प्रश्न आहे, तो देखील आम्ही आज आवाज उठवण्याचा प्रयत्न केला। मुळात म्हणजे आपण जर बघत असाल तर हे जे काही चाललेले राज्यात ते फक्त आणि फक्त राजकारण चालू आहे, कुठेही जनतेचा आवाज हा त्यांना ऐकू जात नाही। एक आज जसं गटाचं म्हणजे गट कोणता हा मोठा प्रश्न निर्माण झालेला, तो व्हीप कोणता हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आणि व्हीप फक्त शिंदेचा मानणं असं एक आता ते घटनेच्या विरोधात काम करतात, त्याच्यावर आम्ही काही करू शकत नाही। आम्ही न्यायदेवतेकडे न्याय मागितलेला आहे। आम्ही घटनेचे सेवक आहोत, घटनेचे पुजारी आहोत आणि घटना हे मानूनच चालू। जर आपण कायद्यात बघितलं आणि घटनेत बघितलं तर व्हीप हा शिवसेनेचा म्हणजे आमचाच आहे। हे जे 40 गद्दार आहेत त्यांचा ना व्हीप आहे ना नैतिक त्यांचा अधिकार आहे तिथे बसण्याचा। पण पुन्हा एकदा ही व्हीप घेण्याची काय स्ट्रॅटेजी तुम्ही आखता, म्हणजे काय मला वाटतं जे पक्षाचं कारवाई असते ती चालू राहते। एक प्रश्न असा आहे की आज पुन्हा एकदा भाजपच्या एका नेत्यानं काल रात्री एक ट्विट केलं ज्यामुळे खळबळ माजली आहे की आणखी एक मोठा नेता एनसीपीचा पुन्हा एकदा नाही, मी ते ट्विट बघितलं नाही, पण अशी पद्धत ही नवीन आली आहे का देशात मला तरी माहिती नाही। पण त्याबद्दल काय म्हणाल पुन्हा एकदा? अहो, चांगली गोष्ट आहे। वरळी सगळ्यांना आवडायला लागलेलं, वरळी A+ होत आहे आणि प्रत्येकाने येऊन तिथे साजरी करावी। आम्ही कुठेही चॅलेंज करणार नाही। तुम्हाला सांगतो एक मिनिट, काल पण आम्ही हेच सांगितलं, ज्यांनी मला विचारलं की तुम्ही मग परत परवानगीसाठी मागणार का वगैरे। हा सण आहे, 2 वर्षानंतर कोविडचा काळ होता, स्वाईन फ्लू पण वाढत होतं, हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सणवार कुठेतरी साजरे करायला मिळत आहेत। ह्याच्यात उगाच कार्यकर्त्यांची लढाई लावणं, मारामारी करणं, पोलीस केस घेणं किंवा लोकांमध्ये ताण तणाव निर्माण करणं, पोलिसांवर प्रेशर टाकणं, ह्याच्यात कुठेही आम्ही जाणार नाही। वरळीत करू दे, वांद्र्यात करू दे, कुठेही करू दे, जो कोण सण साजरा करतोय, मला वाटतं आम्ही ह्या पोरकटपणात जाणार नाही, ना कुठेही बालिशपणा करणार की आम्हाला इथेच करायचं तिथेच करायचंय। सगळ्यांनी सण साजरे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।